काही वेळातच सगळेजण रघुवीरला आणि त्या घराला कायमचं सोडून निघून गेले. पण अजूनही रघुवीरला अक्कल आली नव्हती. त्याचा अहंकार त्याच्यावर इतका हावी झाला होता की तो जोरात ओरडत म्हणाला, ज्याला जिथं जायचंय तिथे जा. 4 दिवसात तुम्हा सगळ्यांची अक्कल ठिकाणावर येईल. माझ्याकडे भरपूर संपत्ती आहे, मला कुणाचीच गरज नाही. रघुवीर प्रचंड गर्वाने बोलत होता. काही वेळातच संपूर्ण घर रिकामं झालं. त्या मोठ्या वाड्यात आता फक्त रघुवीर आणि 2-4 नोकरच उरले होते. इकडे इंदोरमध्ये शकुंतलाजींनी आपल्या प्रेमाने आणि आपुलकीने सुहाणीला जेवण भरवलं होतं. तिला आंघोळ करून बरं वाटावं म्हणून स्वतःची एक साडीही दिली होती. त्यांना सुहाणीबद्दल सगळं जाणून घ्यायचं होतं, जेणेकरून तिची काही मदत करता येईल. पण सध्या सुहाणी कोणत्याच गोष्टी सांगण्याच्या अवस्थेत नव्हती. रात्रीची वेळ. शकुंतलाजी काही कामानिमित्त घराबाहेर गेल्या होत्या. त्यावेळी सुहाणी खोलीत होती. ती डोळे मिटून बेडला टेकून बसली होती. रघुवीरचे शब्द तिच्या कानात घुमत होते. हीच आहे तुझी अवकात. सूर्यवंशीच्या पायाशीच तुझं स्थान आहे. जर तू इथून गेली नाहीस तर मी सम्राटला मारून टाकेन. ज्या कामासाठी तुला इथे आणलं होतं ते काम झालं आहे. आता निघ इथून. जसजसं तिला हे सगळं आठवत होतं तसतसं तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. ज्या सम्राटशिवाय ती एक क्षणही राहू शकत नव्हती, आज त्याच्याशिवाय तिला राहावं लागत होतं. तिच्यासाठी प्रत्येक क्षण जगणं कठीण झालं होतं आणि सर्वात मोठी चिंता तिला सम्राटचीच होती. तिच्याशिवाय तो कसा राहील, स्वतःला कसा सावरत असेल. सम्राटचा विचार करून करूनच तिची अवस्था खूपच वाईट झाली होती. तेवढ्यात प्रशांत घरी आला. त्याची सवयच होती. कितीही उशिरा घरी आला तरी त्याला आल्यावर सर्वात आधी ब्लॅक कॉफी लागायची. नेहमीप्रमाणे तो आत आला आणि नेहमीप्रमाणेच एक नोकर हातात कॉफी घेऊन त्याच्या जवळ आला. प्रशांतने कॉफीचा कप घेत विचारलं, आजी कुठे आहेत? नोकर म्हणाला, सर, त्या बाहेर गेल्या आहेत. आणि ती मुलगी अजून गेली नाही का? प्रशांत दात आवळत रागाने म्हणाला, नाही सर, ती अजूनही इथेच आहे, गेस्ट रूम मध्ये. इतकं बोलून नोकर तिथून निघून गेला आणि प्रशांतची पावलं गेस्ट रूम कडे वळली. दरवाजा आधीच उघडा होता. प्रशांत आत गेला. सुहाणी स्वतःच्या विचारांमध्ये हरवली होती. तिच्या चेहऱ्यावर अजूनही अश्रू होते. सर्वप्रथम त्याची नजर तिच्या कपड्यांवर गेली. किती दिवस इथे राहायचा विचार आहे तुझा? प्रशांत अचानक म्हणाला. त्याचा आवाज ऐकून सुहाणी दचकली, पण काही बोलली नाही. प्रशांतने दोन्ही हात बांधत म्हटलं, हे बघ, मला ना तुझ्याशी वाद घालायचा आहे ना तुझा अपमान करायचा आहे. आता तब्येतही ठीक दिसते. पूर्ण दिवस आरामही केलास. तुला नाही वाटत का मी सांगण्याआधीच तुला इथून निघून जायला हवं? पण नाही, तू तर फारच हुशार आहेस. आजी भोळ्या आहेत, त्या तुझ्या बोलण्यात आल्या असतील, पण माझ्यासमोर तुझे हे नाटक चालणार नाही. म्हणून हा सगळा ड्रामा आवर आणि माझी ही कॉफी संपायच्या आत इथून निघून जा. इतकं बोलून तो तिथून निघून गेला. सुहाणी तर आधीच पूर्णपणे तुटून गेली होती. प्रशांतच्या शब्दांनी ती अजून काय तुटणार होती? तिलाही तिथून निघून जाणंच योग्य वाटलं. पण प्रश्न हा होता की ती जाणार कुठे? पुढच्या क्षणी ती स्वतःशीच म्हणाली, आता इथपर्यंत आले आहे तर पुढचंही पाहू. शकुंतलाजी परत येण्याआधीच ती तिथून निघूनही गेली. रात्रीचा काळोख, सुनसान रस्ता आणि त्यावर एकटी चालणारी सुहाणी. तिच्या हृदयात सम्राट होता, तिच्या मनातही सम्राटच होता. कुठे तो तिच्यासाठी वेडा तर झाला नसेल. तिची अवस्था पाहिली असती तर सम्राट जिवंतपणेच मरून गेला असता. हा विचार करत ती चालत होती. इकडे शकुंतलाजी घरी परत येत होत्या. रस्त्यातच त्यांना डॉक्टर भेटला. अरे शकुंतलाजी, मी तर तुमच्या घरीच येत होतो. खरं तर त्या मुलीची रिपोर्ट आली आहे. घाबरण्यासारखं काही गोष्ट नाही. ती मुलगी प्रेग्नेंट आहे. असं म्हणत डॉक्टरांनी रिपोर्ट त्यांच्या हातात दिला. अरे वा, मी आत्ताच जाऊन तिला ही आनंदाची बातमी सांगते. असं म्हणत त्या घाईघाईने घराकडे निघाल्या. पण त्यांना काय माहित होतं की प्रशांतने सुहाणीला घराबाहेर काढलं आहे. प्रशांत कॉफी संपवून आणि कपडे बदलून खाली आला. तो गेस्ट रूम कडे जाऊ लागला. तेवढ्यात मागून एक नोकर म्हणाला, सर, ती मुलगी तर निघून गेलीये. चालता चालता प्रशांतची पावलं तिथेच थांबली. सुहाणी खरंच तिथून निघून जाईल यावर त्याचा विश्वासच बसत नव्हता. प्रशांत काही बोलला नाही आणि गेस्ट रूम कडे निघाला. तो आत गेला. हे पाहिला की सगळं ठीक आहे ना, कुठे काही घाण तर राहिली नाही. पण खोली अगदी स्वच्छ होती. प्रत्येक वस्तू जशीच्या तशी होती. प्रशांत परत बाहेर जाण्यासाठी वळणार
इतक्यात त्याची नजर टेबलवर ठेवलेल्या एका कागदावर आणि त्यावर ठेवलेल्या सोन्याच्या कंगनवर पडली. त्याने पटकन तो कागद उचलून वाचायला सुरुवात केली. मला तर तुमचं नावही माहीत नाही. नकळत का होईना, पण तुम्ही माझ्यासाठी देव बनून आलात. माझा आणि माझ्या होणाऱ्या बाळाचा जीव वाचवलात. त्यासाठी तुमचे कितीही आभार मानले तरी कमीच आहेत. ती मुलगी प्रेग्नेंट होती. हे वाचून प्रशांत हादरून गेला. पत्रात पुढे लिहिलं होतं, हो, काल रात्री मला तुमचा खूप राग आला होता. इतका राग की मी तुमच्यावर हात उचलला. पण मी करू तरी काय? तुम्ही माझ्या नवऱ्याबद्दल काहीही उलट-सुलट बोलत होतात. तुमच्या गाडीत येऊन पडणं ही माझी चूक होती. त्यामुळे तुम्ही मला काहीही बोलू शकता. पण माझ्या नवऱ्याबद्दल कोणी काही बोललेलं मला सहन होणार नाही. आशा आहे तुम्ही समजून घ्याल. बाकी तुमचं उपकार मी कधीच फेडू शकत नाही. पण मला इतकं समजलं होतं की तुम्हाला कुणावर उपकार करायला आवडत नाही. माझ्यावर तुम्ही जे खर्च केले, डॉक्टर, औषध, एक रात्री राहण्यासाठी खोली, ज्यूस आणि जेवण, त्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत. पण बदल्यात माझे हे सोन्याचे कंगन ठेवून जात आहे. प्रशांतच्या हातातून तो कागद तिथेच खाली पडला. तेवढ्या शकुंतलाजी आनंदाने गेस्ट रूमकडे आल्या, जेणेकरून लवकरात लवकर सुहाणीला ती आनंदाची बातमी सांगता येईल. पण सुहाणी तिथे नव्हतीच. अरे, ती मुलगी कुठे गेली? त्या इकडे तिकडे बघत म्हणाल्या. मग त्यांची नजर प्रशांतवर पडली. तू इथे काय करत आहेस? त्या बोलणार इतक्यात त्यांची नजर टेबलवर ठेवलेल्या कंगनवर आणि खाली पडलेल्या कागदावर गेली. त्यांनी पटकन तो कागद उचलून वाचायला सुरुवात केली. त्यांना लगेच समजलं की प्रशांतने सुहाणीला घराबाहेर जायला भाग पाडला आहे. हे काय केलंस तू प्रशांत? एका मुलीला रात्रीच्या वेळी अशा अवस्थेत घराबाहेर काढलंस. तू इतका दगडासारखा कधीपासून झालास? एका व्यक्तीने केलेल्या चुकीची शिक्षा तू सगळ्यांनाच का देत आहेस? तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती मला. माहित नाही ती कुठे गेली असेल, कोणत्या अवस्थेत असेल. त्या बिचाऱ्या मुलीसोबत काही बरं वाईट झालं तर? आणि तू तिचं काहीही न ऐकता तिला घराबाहेर काढलंस. तुला लाज वाटली पाहिजे. इतकं बोलून प्रशांतकडे शकुंतलाजींनी एक कटाक्ष टाकला आणि त्या तिथून निघून गेल्या. त्यानंतर प्रशांतही घराबाहेर पडला आणि गाडी घेऊन कुठेतरी निघून गेला. तो कुठे जात होता हे कुणालाच माहित नव्हतं. दुसरीकडे सम्राट आणि त्याचं संपूर्ण कुटुंब सूर्यवंशी हाऊस सोडून निघून गेलं होतं. शहरापासून थोडं दूर सम्राटने खूप आधीच एक बंगला विकत घेऊन आराधनाजींना गिफ्ट केला होता, ज्याचं नाव त्याने आराधना निवास ठेवलं होतं. सगळेजण तिथेच राहायला गेले होते. सम्राटने ठरवलं होतं की तो आता रघुवीरच्या ऑफिसमध्ये पायही ठेवणार नाही. सध्या मात्र सगळेच टेन्शनमध्ये होते. सुहानी कुठे असेल? ती तिच्या घरीही गेली नव्हती. कोणत्याही मैत्रिणीकडेही नव्हती. मग ती गेली तरी कुठे? हाच प्रश्न सगळ्यांना सतावत होता. आराधनाजी रडत म्हणाल्या, माझ्या लेकीने हे सगळं कसं सहन केलं असेल? स्वतःला कसं सावरलं असेल तिने? कुठे काही बरं वाईट तर? त्या काळजीने बोलत होत्या. पण सम्राट ठाम आवाजात म्हणाला, माझ्या सुहाणीला काहीही झालेलं नाही. माझं मन सांगतंय की ती सुरक्षित आहे आणि ती जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात असली तरी मी तिला शोधून काढेन आणि परत घेऊनही येईन. तो पूर्ण आत्मविश्वासाने बोलला आणि मग आपल्या खोलीत निघून गेला. देवा, माझी मुलगी लवकर परत मिळू दे. आराधनाजी डोळे पुसत पुटपुटल्या. इकडे रघुवीरला अजूनही याची जाणीव नव्हती की तो त्या संपूर्ण घरात एकटाच उरला आहे. त्याच्यासाठी पैशांपेक्षा महत्वाचं दुसरं काहीच नव्हतं. तो आपल्या खोलीत बसून सिगार ओठांमध्ये धरून म्हणाला, 4 दिवसात सगळे परत इथेच येतील. आणि त्या सुहाणीचं काय? तिला तर सम्राट शोधूच शकणार नाही. आतापर्यंत तिच्या मृतदेहाला जंगली प्राण्यांनी खाल्लंही असेल. तो मनातल्या मनात हे सगळं विचार करत होता. सगळ्यात आधी मला त्या फटीचर आहांचं काहीतरी करावं लागेल. माहित नाही अजून किती खून माझ्या हातून करवून घेणार आहेत हे लोक. हे माझ्या हातून काय होत चाललंय? सगळ्यांना फक्त प्रेम, प्रेम आणि प्रेम हवंय. असं म्हणत तो दात आवळू लागला. इकडे इंदोरमध्ये रात्रीचा अंधार सगळीकडे पसरला होता आणि त्या अंधारात सुहाणी बेभानपणे चालत होती. तिला तहान, भूक कशाचीच जाणीव नव्हती. तिच्या मनात आणि हृदयात फक्त सम्राटच होता. तो कसा असेल? त्याने स्वतःला सावरलं असेल का? त्याने काही खाल्लं असेल का? चालत चालत ती थकून गेली होती. तिने इकडे तिकडे नजर फिरवली तर थोड्या अंतरावर तिला एक पार्क दिसलं. ती हळूहळू त्या पार्ककडे चालू लागली, या गोष्टीपासून पूर्णपणे अनभिज्ञ की तिथेही धोका तिची वाट पाहत असू शकतो. दुसरीकडे प्रशांतही रस्त्यावर वेड्यासारखी गाडी चालवत होता.
शकुंतलाजींचे शब्द त्याच्या कानात घुमत होते. तू एका व्यक्तीच्या चुकीची शिक्षा सगळ्यांनाच का देत आहेस प्रशांत? प्रशांतने अचानक जोरात ब्रेक मारला. मी तुला किती वेळा सांगितलंय की मला हे मूल नको आहे. कंटाळा आलाय मला तुझा आणि या मुलाचाही. आजपासून माझं तुझ्याशी काहीही नातं नाही. भूतकाळातील काही आठवणी त्याच्या डोक्यात फिरू लागल्या. त्याच्या श्वासाचा वेग वाढला. चेहरा घामाने भिजला. त्याने शर्टाची वरची 2 बटणं उघडली. गाडीतून खाली उतरला आणि सिगरेट पेटवून ओठांमध्ये धरली. त्याच्या डोळ्यात पूर्ण पोकळी होती. चेहऱ्यावर कोणतेच भाव नव्हते. पुढच्या क्षणी त्याला सुहाणीची आठवण आली. तो सिगरेट बाजूला फेकत म्हणाला, मला त्या मुलीला शोधायलाच हवं. असं म्हणत तो पटकन परत गाडीत बसला आणि पुन्हा सुहाणीचा शोध घेऊ लागला. तिकडे सम्राटलाही झोप लागत नव्हती. त्याला खूप बेचैनी वाटत होती. मन सतत घाबरत होतं. सुहाणीला शोधण्यासाठी त्याने कित्येक लोकांना कामाला लावलं होतं आणि स्वतःही तिचा शोध घेत होता. आणि इथे इंदोरमध्ये सुहाणीने आपल्या साडीचा पदर स्वतःभोवती घट्ट गुंडाळला आणि ती पार्कच्या आत जाऊन एका बाकावर बसली. कुठे जाऊ, कोणाकडे जाऊ, अनोळखी शहरात कुणावर विश्वास ठेवू, कशी आणि कुठून सुरुवात करू? सुहाणीच्या मनात असंख्य प्रश्न घोंगावत होते, पण कोणत्याच प्रश्नाचं उत्तर तिच्याकडे नव्हतं. तेवढ्यात तिचं लक्ष थोड्या अंतरावर बसलेल्या 3 मुलांकडे गेलं. ते पूर्णपणे दारूच्या नशेत होते आणि विचित्र नजरेने सुहानीकडे पाहत होते. त्यातील एकाने ओठांवर जीभ फिरवत म्हटलं, काय आयटम आहे यार, एकीकडे दारू आणि त्यासोबत ही परी, आजची रात्र तर मजेत जाणार. दुसरा त्याच्या होकारात होकार देत म्हणाला, खरंच अशी गोष्ट मी आजपर्यंत पाहिली नाही. आजूबाजूला कुणीही नाही हे पाहून ते तिघे हळूहळू सुहाणीच्या दिशेने चालू लागले. सुहाणीला मागून काहीतरी हालचाल जाणवली. तिने लगेच मागे वळून पाहिलं. ते तिघे तिच्या समोर उभे राहून विचित्र नजरेने तिच्याकडे पाहत हसत होते. काय मॅडम, एकट्याच बसल्यात? खूप उदास दिसताय. चला, आम्ही तुमची उदासी दूर करतो. त्यातील एक जण तिच्या अगदी जवळ येऊन बसत म्हणाला. क्षणभरासाठी सुहाणी घाबरली, पण तिने चेहऱ्यावर तसं काहीही दाखवलं नाही. त्या मुलांचे इरादे चुकीचे आहेत हे तिला समजलं होतं. ती लगेच उठली आणि वेगाने बाहेरच्या दिशेने चालू लागली. ते तिघेही तिच्या मागे जात म्हणाले, अरे मॅडम, ऐका तरी, एवढं काय रागवताय? आम्ही सोडून देतो तुम्हाला. सुहाणी अजूनच वेगाने चालू लागली. ते मुलंही आपला वेग वाढवत होते. अचानक त्यापैकी एकाने जोरात तिचा हात पकडला आणि म्हणाला, अहो, ऐका तरी मॅडम. क्षणाचाही विलंब न लावता सुहाणीने त्याच्या गालावर जोरात चापट मारली आणि त्याला दूर ढकललं. हे सगळे इतक्या पटकन घडलं की त्या मुलाला काहीच कळलं नाही. पण पुढच्या क्षणी ते संतापाने पेटून उठले. पकडा सालीला, असं ओरडत ते तिघही सुहाणी भोवती घेरा घालून उभे राहिले. सुहाणी त्यांच्यामधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला मार्ग मिळत नव्हता. ती जोरात ओरडू लागली, वाचवा, कोणी आहे का? प्लीज हेल्प. ओय, तोंड बंद कर, असं म्हणत एका मुलाने तिचं तोंड दाबलं. बाकी दोघांनी तिचे खांदे पकडून तिला पुन्हा तिथेच ओढून आणलं आणि एका झाडाला टेकवलं. सुहाणी त्यांच्या पकडीतून सुटण्यासाठी जोरजोराने धडपडत होती. तिने अचानक त्या मुलाच्या हाताला जोरात चावा घेतला. वेदनेने तो किंचाळला आणि त्याचा हात तिच्या तोंडावरून दूर झाला. सुहाणी पुन्हा जोरात ओरडली, वाचवा, कुणी आहे का? ती सतत ओरडत होती. तो मुलगा तिचे केस पकडत गुरगुरला, चूप, एकदम चूप, जास्त नाटक करू नको. तुलाही माहित आहे आम्हाला काय हवंय, म्हणून आम्ही सांगतोय तसं शांतपणे मान्य कर, नाहीतर त्रास तुलाच होईल. सुहाणीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पुढच्या क्षणी तो मुलगा तिच्या खांद्यावरची साडी बाजूला करू लागला. सुहाणीने जोरात त्याच्या पोटात लाथ मारली. तो मुलगा वेदनेने तडफडत किंचाळला. त्या शांत वातावरणात त्याची किंकाळी घुमली. हे पाहून बाकीचे दोघे संतापाने वेडे झाले. त्यातील एकाने सुहाणीचा हात पकडत म्हटलं, खूप जोर आहे ना तुझ्या पायात? आधी तेच मोडतो. असं म्हणत तो तिच्यावर हात उचलणार, इतक्यात मागून कुणीतरी त्याचा हात घट्ट पकडला. तो दुसरा कोणी नसून प्रशांतच होता. प्रशांतला पाहताच सुहाणीच्या जीवात जीव आला. आज दुसऱ्यांदा तो तिच्यासाठी देव बनून आला होता. सुहाणी झटकन त्याच्या मागे जाऊन उभी राहिली आणि मागून त्याच्या कोटला घट्ट पकडून उभी राहिली. तिच्या हाताची पकडच सांगत होती की ती किती घाबरली आहे. चल निघ इथून, ही आमची आहे, असं म्हणत एका मुलाने सुहाणीचा हात पकडलं.
पुढच्या क्षणी प्रशांतने त्याच्या पोटात जोरदार पंच मारला, ज्यामुळे तो मुलगा दूर जाऊन खाली पडला. पहिला मुलगा तर सुहाणीच्या लाथेमुळे अजूनही शुद्धीत आला नव्हता आणि आता दुसरा मुलगा प्रशांतच्या वाराने खाली पडला होता. उरलेल्या तिसऱ्या मुलाने प्रशांतच्या रागाने लाल झालेल्या डोळ्यांकडे पाहूनच घाबरून तिथून पळ काढला. सुहाणी खोल खोल श्वास घेत होती. प्रशांतच्या कोटला घट्ट पकडून डोळे मिटून उभी होती. क्षणभरासाठी प्रशांतची नजर तिच्या चेहऱ्यावर स्थिरावली. पुढच्या क्षणी त्याने तिचा हात आपल्या कपड्यांवरून दूर करत म्हटलं, रिलॅक्स, माझ्या मागे ये, असं म्हणत तो पुढे चालू लागला. सुरुवातीला सुहाणीला काही समजलं नाही, पण मग तीही त्याच्या मागोमाग चालू लागली, कारण त्याच्यासोबत ती सुरक्षित होती. प्रशांत गाडीत जाऊन बसला आणि सुहाणीसाठी दरवाजा उघडला. सुहाणी ही शांतपणे येऊन त्याच्या शेजारच्या सीटवर बसली. प्रशांतने गाडी सुरू केली आणि मग भरधाव वेगाने बंगल्याकडे घेऊन गेला. सुहाणी खिडकीला डोकं टेकवून बाहेर पाहत बसली होती. आता तर तिच्या डोळ्यातले अश्रू सुद्धा सुकले होते. पूर्ण रस्ताभर ती शांतपणे बाहेरच पाहत राहिली. ना प्रशांत तिच्याकडे पाहत होता, ना तिच्याशी काही बोलत होता. काही वेळातच त्यांची गाडी बंगल्यात शिरली. दोघंही गाडीतून खाली उतरले. प्रशांत सोबत सुहाणीला पाहून सगळेच नौकर हैराण झाले. त्यापैकी एकाने लगेच जाऊन शकुंतलाजींना सांगितलं. हे ऐकताच शकुंतलाजींच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही, पण त्याच वेळी त्यांना आनंदही झाला की चला, प्रशांतने थोडी तरी माणुसकी दाखवली. असं विचार करत त्या पटकन बाहेर आल्या. तोपर्यंत सुहाणी आणि प्रशांत आत आले होते. शकुंतलाजी सुहाणीजवळ येत आपुलकीने म्हणाल्या, कुठे गेली होतीस बेटा? असं कुणी करतं का? या अवस्थेत तुला स्वतःची खूप काळजी घ्यायला हवी. हे ऐकताच सुहाणी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागली, जणू विचारत होती, तुम्हाला कसं कळलं? शकुंतलाजी तिच्या नजरेचा अर्थ समजून म्हणाल्या, तुझ्या रिपोर्ट्स मधून कळलं. काय नाव आहे तुझं? माझं नाव सुहाणी आहे. प्रशांतही तिथेच उभा होता. शकुंतलाजींचं मन करत होतं की तिला लगेच विचारावं, तिला काय त्रास आहे, तिचं घर कुठे आहे, तिचा नवरा कुठे आहे. पण त्या क्षणी सुहाणीची अवस्था पाहून शांत राहणंच योग्य वाटलं. भूक लागली आहे? त्यांनी सुहाणीला विचारलं. सुहाणीला खूप भूक लागली होती, पण तिने मान हलवत नकार दिला. तिच्या डोळ्यात अजूनही अश्रू होते. ती स्वतःला खूप हतबल आणि लाचार समजत होती. पण शकुंतलाजींना समजलं की ती संकोच करत आहे. अशा अवस्थेत उपाशी राहत नाही बेटा, त्या प्रेमाने तिचा गाल थोपटत म्हणाल्या आणि त्यांनी नोकराला जेवण आणायला सांगितलं. त्या सुहाणीला घेऊन गेस्टरूम कडे गेल्या. प्रशांतची नजर आपल्या कोटवर गेली, जिथे सुहाणीने त्याला पकडलं होतं. त्याने चालता चालता आपला कोट काढून कचरा पेटीत फेकून दिला, कारण त्यावर माती लागली होती. मग तो आपल्या खोलीत गेला आणि आराम खुर्चीत बसून एका मागोमाग एक सिगरेट ओढू लागला. तेवढ्यात एका नोकराने येऊन त्याला जेवणासाठी विचारलं, पण त्याने नकार दिला. कितीतरी वेळ तो सिगरेट ओढत भूतकाळाच्या आठवणीत हरवून बसला होता. इकडे शकुंतलाजींनी सुहाणीला जबरदस्ती जेवण भरवलं आणि मग तिला औषधं घेऊन आराम करायला सांगून त्या आपल्या खोलीत निघून गेल्या. सुहाणी बेडवर पडून एकटक वरच्या छताकडे पाहत होती. तिकडे सम्राटलाही कुठे झोप येत होती. तोही सुहाणीच्या आठवणीत बेडवर इकडून तिकडे कूस बदलत पडला होता. मी सम्राटचं दुसरं लग्न लावून देईन. रघुवीरचे ते शब्द सुहाणीच्या मनात घुमू लागले. तिने घट्ट आपलं मंगळसूत्र पकडलं आणि मनातच म्हणाली, माझ्या विश्वासाचा मान राखा सम्राट. माझा विश्वास तुटला तर मीही तुटून जाईन. ती हेच सगळं विचार करत होती. काही वेळानंतर औषधांचा परिणाम होऊ लागला आणि नको असूनही ती गाढ झोपून गेली. ती झोपली खरी, पण तिचं मन अजूनही जागच होतं. तिला स्वप्न पडलं की सम्राट तिच्यापर्यंत पोहोचला आहे आणि तिला पुन्हा आपल्यासोबत घेऊन गेला आहे. पण ही गोष्ट रघुवीरला अजिबात आवडली नाही. तो रागाने तिच्या जवळ आला आणि संतापाने म्हणाला, मी सांगितलं होतं ना, जर तू पुन्हा सम्राटच्या आयुष्यात आलीस तर मी त्याला मारून टाकीन. पण तू ऐकलं नाहीस. आता याची शिक्षा भोगायला तयार हो. असं म्हणत त्याने क्षणाचाही विलंब न करता सम्राटवर गोळी झाडली. सम्राट! सुहाणी जोरात किंचाळली आणि त्या क्षणी दचकून उठून बसली. तिचे श्वास वेगाने चालले होते. पूर्ण शरीर घामाने भिजलं होतं. हे हे कसलं स्वप्न होतं? माझा सम्राट, तो ठीक आहे ना? त्याला काही झालं तर नाही ना? ती सतत स्वतःशीच पुटपुटत होती. तिचं मन खूप घाबरलं होतं.
तिची भीती इतकी वाढली होती की तिने बाजूला ठेवलेला फोन उचलला आणि घाईघाईने सम्राटचा नंबर डायल केला. सम्राट, जो सुहाडीच्या विचारात हरवला होता, फोनच्या आवाजाने भानावर आला. अनोळखी नंबर पाहून त्याने लगेच फोन कानाला लावत म्हटलं, "हॅलो." सम्राटचा आवाज ऐकताच सुहाणीला खूप मोठा दिलासा मिळाला. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिला काहीतरी बोलायचं होतं, पण आवाजच बाहेर पडत नव्हता. सम्राट पुन्हा म्हणाला, "हॅलो." एक खोल श्वास घेत सुहानीने काही बोलण्यासाठी ओठ हलवले, पण ती बोलणार इतक्यात तिच्या मनातून आवाज आला, "हे काय करते सुहाणी? तू सम्राटशी बोलू शकत नाही. त्या माणसाला कळलं तर? कुठे तो खरंच सम्राटला सम्राटला गमावण्याची भीती तिच्या मनाला आतपर्यंत हादरवून गेली. तिने काहीही न बोलता फोन कट केला आणि आपला चेहरा दोन्ही हातात झाकून हमसून हमसून रडू लागली. ती किती मजबूर होती की आपल्या प्रेमाशी ती बोलू सुद्धा शकत नव्हती. तिकडे सम्राट 2-3 वेळा हॅलो हॅलो म्हणत राहिला, पण तोपर्यंत फोन कट झाला होता. सुहाणीच्या आठवणीने तो आधीच अस्वस्थ होता, त्यामुळे त्याने त्याकडे जास्त लक्ष दिलं नाही आणि पुन्हा सुहाणीचा फोटो छातीशी कवटाळून घेतला. इकडे सुहाणी बराच वेळ रडत राहिली आणि रडत रडत तिथेच जमिनीवर झोपून गेली. दुसऱ्या बाजूला राघव सोफ्यावर झोपला होता आणि अनुजा सियासोबत पलंगावर झोपली होती. राघवची नुकतीच नवीन नोकरी लागली होती. तो घरीही उशिरा येऊ लागला होता, त्यामुळे तो खूप थकून जायचा. फक्त घरी यायचं, जेवायचं आणि लगेच झोपून जायचं. या गोष्टीची त्याला अजिबात कल्पनाही नव्हती की त्याच्या या बदललेल्या स्वभावाने अनुजाला वाईट वाटत आहे, आणि का वाटत आहे हे तर अनुजालाही समजत नव्हतं. जेव्हा दोघांचं लग्न झालं होतं तेव्हा राघव जवळजवळ पूर्ण दिवस तिच्या आसपासच असायचा. एकतर त्यावेळी अनुजाला त्याची गरज होती आणि त्याच्याकडे नोकरीही नव्हती. तो तिची काळजी घ्यायचा, सियाच्या निमित्ताने तिला फिरायला घेऊन जायचा, सतत काही ना काही बोलून अनुजाला हसवायचा. पण आज तोच राघव कुठेतरी हरवून गेला होता. राघवला तर या गोष्टीचा अंदाजही नव्हता की त्याचं इतकं बिझी असणं अनुजाला आवडत नाहीये. आणि अनुजालाही कुठे माहित होतं की हळूहळू का होईना तिला राघवची सवय लागली आहे. प्रेम आहे की नाही हे तिला माहित नव्हतं, पण राघवची सवय मात्र तिला नक्कीच लागली होती. आणि हे होणारच होतं, कारण राघवने अनुजावर मनापासून प्रेम केलं होतं, ज्याचा परिणाम आता दिसू लागला होता. आता परिस्थिती अशी झाली होती की सम्राट तिच्या मनातून हळूहळू मिटत चालला होता आणि राघव तिच्या मनावर आपली छाप सोडत होता. आता सम्राट तिच्यासाठी एक मित्र उरला होता, फक्त एक चांगला मित्र. ती त्या जुन्या राघवला मिस करत होती आणि हेच कारण होतं की तिला झोपही येत नव्हती. सिया तिला बिलगून झोपली होती. अनुजाने तिच्या कपाळावर चुंबन घेतलं आणि मग हळूच तिला स्वतःपासून दूर केलं. ती उठून बसली. तिची नजर आपोआप राघवकडे गेली, जो सोफ्यावर पसरून झोपला होता. पण त्याला पाहून स्पष्ट जाणवत होतं की तो त्या सोफ्यावर आरामात झोपला नाहीये. क्षणभरासाठी अनुजाची नजर त्याच्या चेहऱ्यावर स्थिरावली. त्याचा एक हात खाली लटकत होता आणि चादर अर्धी त्याच्या वर तर अर्धी जमिनीवर पडली होती. अनुजा उठली आणि हळूच त्याच्या जवळ गेली. खाली लटकलेला त्याचा हात तिने अलगद वर ठेवला आणि मग व्यवस्थित त्याच्यावर चादर पांघरली. राघव बद्दल तिच्या भावना बदलायला लागल्या होत्या, पण याची जाणीव अजून तिलाच नव्हती. त्यानंतर ती खोलीतल्या खिडकीजवळ जाऊन उभी राहिली. राघव, जो तिच्या स्पर्शानेच जागा झाला होता. अनुजा त्याची इतकी काळजी घेत आहे हे पाहून त्याच्या ओठांवर नकळत हसू आलं. तो अनुजाकडे पाहत होता, जी उदासपणे खिडकीबाहेर पाहत उभी होती. राघव कधी उठून तिच्या जवळ येऊन उभा राहिला हे तिलाही कळलं नाही. "काय झालं? तुझी तब्येत तर ठीक आहे ना?" तो काळजीने म्हणाला. राघवचा आवाज ऐकून ती एकदम दचकली आणि त्याच्याकडे वळून पाहू लागली. राघवला आपल्या इतक्या जवळ पाहून तिला आनंद झाला. "झोप येत नाहीये का तुला?" राघव पुन्हा म्हणाला. आणि त्या क्षणी अनुजाची नाराजी वर आली. ती नाराज स्वरात म्हणाली, "तुम्हाला काय फरक पडतो? तुम्ही फक्त तुमचं काम करा किंवा जाऊन झोपा." असं म्हणत ती झपाझप त्याच्या बाजूने निघून गेली आणि वॉशरूममध्ये जाऊन जोरात दरवाजा बंद केला. ती एका पत्नीप्रमाणे त्याच्यावर रुसली होती, पण हे तिलाच माहित नव्हतं. भावनाच्या भरात ती स्वतःवर ताबा ठेवू शकली नाही आणि मनातली नाराजी बाहेर पडली. राघव आश्चर्याने तिला जाताना पाहत राहिला. आज पहिल्यांदाच त्याने अनुजाला रागात पाहिलं होतं,
पण त्या रागामागे दडलेल्या भावना तो अजून समजू शकला नव्हता. अनुजा वॉशरूममधून बाहेर आली आणि राघवकडे न पाहताच आपल्या जागेवर येऊन झोपली. राघव मनातच विचार करू लागला, मी असं काय केलं? किती विचित्र आहे ही. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.